Hello student, welcome to first year diploma applied mathematics lecture series. This is lecture number 39, integration, definite integration. And in last lecture we see the type of the form dx upon a plus minus b sin square x. Okay, dx upon a plus minus b cos square x, or these are the type. What we learned in last lecture, a sin square x plus b cos square x. If example of the type, what is the steps? First step, divide d and n, denominator and numerator, by cos square x. Okay, second step, divide d and n by cos square x. Replace 1 by cos square x equal to 6 square x. Okay, third step, in D only, not N, numerator line, in D, put 6 square x equal to 1 plus tan square x. And after simplification, by third, fourth step, put tan x equal to T. This is the procedure we have already learned in last lecture. And also we have solved one example on this type. Now, solve the second example on this type. The example is, second example, evaluate integration dx upon 2 minus 3 cos square x. See here, same type here. What is the type? The second, a plus minus b cos square x. Okay, this is the type. What is here? What is 2 minus 3 cos square x? Okay. What is step number 1? Divide numerator and denominator by cos square x. First, write let I equal to integration dx upon 2 minus 3 cos square x. Step number 1, dividing numerator and denominator by cos square x. Okay, hence we get equal to integration dx upon cos square x, and denominator laga hai 2 minus 3 cos square x, 2 minus 3 cos square x upon cos square x 1. इथे एन ला डिवाइड केले, न्यूमरेटर ला डिवाइड केले, इथे डिनोमिनेटर ला डिवाइड केले. नेक्स्ट स्टेप, रिप्लेस 1 बाय कॉस स्क्वेअर, सेपरेट दिस डिनोमिनेटर एट डी एक्स अपॉन कॉस स्क्वेअर एक्स, 2 अपॉन कॉस स्क्वेअर एक्स एंड माइनस 3 कॉस स्क्वेअर एक्स अपॉन कॉस स्क्वेअर एक्स. स्केल कैंसिल. What is the remaining? Dx upon cos square x, 2 here, 1 upon cos square x equal to 6 square x. What here? 1 upon cos square replaced by 6 square x dx upon, what is 1 upon cos square x? This is 2 6 square x minus 3. Okay, cos square x cancel. And in D, D means denominator. In D, 6 square x, put
6 square x equal to 1 plus tan square x. In D only, not n. Numerator lana hai, phukta denominator lana place karai thai. Hence, 6 square x dx upon 2 into bracket 1 plus tan square x minus 3. Hence, we get integration 6 square x dx multiply by 2, inside 2 into 1, 2, 2 into tan square x, 2 tan square x minus 3. Now what's up? Simplify this. 6 square x dx, 2 minus 3. What is 2 minus 3? Minus 1. Means 2 tan square x minus 1. Minus 1 kutun ala baga hard 2. Minus 3. Yata minus 1 ala. 2 tan square x minus 1. Now put tan square x equal to t. Put tan x equal to t. Differentiate with respect to x. Hence we get derivative of tan x equal to derivative of t with respect to x. Tan x derivative is 6 square x dx dx equal to dt. Okay, mata 6 square x dx baga ite problem mari na 6 square x dx akashane replace karaycha hai purna term kashane replace karaychi hai कशा रिप्लेस करायची आहे नाइस वेरी नाइस डीटी ने रिप्लेस करायची म्हणजे डीटी अपॉन हेंस इंटिग्रेशन डीटी अपॉन व्हाट इज आर 2 tan स्क्वेअर x 2 tan स्क्वेअर x tan x का पुट केला आपण tan x इक्वल टू t म्हणजे काय आहे 2 t c t स्क्वेअर माइनस 1 2 t स्क्वेअर माइनस 1. Now to use the formula here, which formula is minus sign? Means we use the formula dx upon x square minus a square. X square minus a square. What is the formula? 1 upon 2a log of modulus x minus a upon ax plus a plus c. Okay, what's happen here? T square, but here is 2. 2 take common because x square is a single. Okay, take 2 common means 1 by 2 common. This we get integration dt upon 1 by 2, we take t square right. Okay, and here so 2a have 1 la divide by, which is minus 1 by 2. Samajhla ka 1 by 2, which is 2 common, gene which is kaya, dusra term la divide karne. Hence 1 by 2 dt upon t square minus 1 upon ala square cha vashit lai chai karan ite jar bagitla pa ite a square we are a square cha vashit linyasathi ase keli. Okay, mata ite jar apan bagitla apla answer 1 by 2 into what is a? A is 1 by root 2. Okay, x equal to t. Okay, formula apply introduce 1 upon 2a, a is 1 upon root 2. Samajhtay ka, ite a chi value put keli. 1 upon 2, a ka hai tumcha 1 by root 2, log of x, x means t, t minus a, a is 1 by root 2, upon t plus a is 1 by root 2. Plus c. What's up? Is 2 get sorry, not cancel. Okay. And see, it's r root 2 or design root 2 upon 4 log of cross multiplication root 2. T minus 1 upon root 2 upon root
2 t plus 1 upon root 2 plus c. इतना हो गया. तो हाँ root 2 cancel हुई. What is answer? Hence we get equal to root 2 upon 4 log of 2 root 2 root 2 t minus 1 upon root 2 t plus 1 plus c. What you have replaced? T equal to, very nice, t equal to cut cut all again, t equal to parat put cut is a t tan x. Hence we get root 2 divided 4 log of root 2 t, t is a tan x minus 1 upon root 2 t, t is a tan x plus 1 plus c. आणि इथे आपला हा प्रॉब्लेम संपला. जाऊया पुढच्या प्रॉब्लेम कडे. समजला प्रॉब्लेम? काय केलं? डिवाइडिंग न्यूमरेटर डिनोमिनेटर बाय कॉस स्क्वेअर एक्स. ओके, इथे वन अपॉन कॉस स्क्वेअर एक्स आला. इथे कॉस स्क्वेअर एक्स डिवाइड केलं, सेपरेट करायचं आहे. 2 अपॉन कॉस स्क्वेअर एक्स मायनस 3 अपॉन कॉस स्क्वेअर एक्स अपॉन कॉस स्क्वेअर एक्स. कॉस स्क्वेअर कॅन्सल. हा इथला वन अपॉन कॉस स्क्वेअर सेक्स स्क्वेअर एक्स. हा इथला कॉस वन अपॉन कॉस स्क्वेअर सेक्स स्क्वेअर एक्स. सेक्स स्क्वेअर रिप्लेस करायचा डिनॉमिनेटरचा 1 प्लस टॅन स्क्वेअर एक्स ने. सिम्प्लिफाय करायचं आहे. सिम्प्लिफाय केल्यानंतर 2 प्लस 2 टॅन स्क्वेअर एक्स मायनस 3. तर 2 मायनस 3 काय होणार आहे? मायनस 1. 2 टॅन स्क्वेअर मायनस 1. खूप पाहिजे टॅन एक्स चा डेरिव्हेटिव्ह वरती दिलेला सेक्स स्क्वेअर एक्स. म्हणून टॅन एक्स इक्वल टू टी पुट करायचंय. टॅन एक्स इक्वल टू टी पुट केल्यानंतर टॅन चा डेरिव्हेटिव्ह आहे सेक्स स्क्वेअर एक्स. डीएक्स इक्वल टू डीटी म्हणजेच इंटिग्रेशन सेक्स स्क्वेअर एक्स डीएक्स इक्वल टू डीटी पुट केलं. आणि खाली टॅन एक्स च्या जागी टी पुट केला म्हणजे 2 टी स्क्वेअर मायनस 1. परंतु हा फॉर्म्युला आपल्याला एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर चा फॉर्म्युला, कारण इथे मायनस साईन आहे. मायनस चा फॉर्म्युला युज करायचा. हा फॉर्म्युला लिहिला ऍडजस्टमेंट साठी. इथे एक्स स्क्वेअर चा कोएफिशिएंट 1 आहे म्हणून टी स्क्वेअर चा कोएफिशिएंट 1 पाहिजे. म्हणून 1/2 कॉमन घेतला. 1/2 कॉमन घेतल्यानंतर जेव्हा आपण 2 कॉमन घेतो तेव्हा तो 2 दुसऱ्या टर्मला डिवाइड होतो. 1/2 ला स्क्वेअर च्या भाषेत लिहिलं. स्क्वेअर इज 1 चा स्क्वेअर इज 1. रूट 2 स्क्वेअर इज 2. ओके, आणि पुट द व्हॅल्यू a equal to 1/√2 and x equal to t. In this formula we get answer. Means we use this formula here. Getting? After simplifying we get answer cross multiplication root 2 t minus 1 upon root 2 t root 2 t plus 1 upon root 2 root 2 root 2 root 2 gets cancelled. How root 2 work design? आणि 2 इंटू 2 किती 4. समजलं? आणि परत टीच्या जागी काय करायचं आहे? टॅन एक्स. जाऊया पुढे. नेक्स्ट प्रॉब्लेम. इव्हॅल्युएट इंटिग्रेशन डीएक्स अपॉन ए साइन स्क्वेअर एक्स ए स्क्वेअर साइन स्क्वेअर एक्स प्लस बी स्क्वेअर cos स्क्वेअर एक्स. ठीक आहे, असा एक प्रॉब्लेम मी तुम्हाला सोडवून सोडवायला देणार. फक्त ए आणि बी च तिथे फक्त व्हॅल्यूज देणार आहे. म्हणजे जे 4 देईल ते 9 देईल. ओके, तो प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. हा हा दिलेला प्रॉब्लेम मी तुम्हाला सॉल्व्ह करून देते. सॉल्व्ह. लेट आय इक्वल टू इंटिग्रेशन डीएक्स अपॉन a स्क्वेअर साइन स्क्वेअर एक्स प्लस बी स्क्वेअर कॉस स्क्वेअर एक्स. ओके, डिवाइडिंग फर्स्ट स्टेप सेम. डिवाइडिंग न्यूमरेटर डिनोमिनेटर बाय n एंड d. ओके, बाय कॉस स्क्वेअर एक्स. ओके,
s we get integration dx upon dx upon square x upon a square sin square x cos square x upon cos square सेपरेट डिनोमिनेटर सेपरेट करायचा आहे dx upon cos square x upon e square sin square x upon काय होणार आहे cos square x सेपरेट करतोय डिनोमिनेटर b square cos d cos square x upon cos square x okay आता वन तर काय होतं हा cos square x कॅन्सल होत आहे आणि इथे बघा वन अपॉन cos square आहे ना वन अपॉन cos square x इक्वल काय होणार आहे sec square x आणि sin square x upon cos square x इक्वल टू काय होणार आहे sin upon cos काय tan square x म्हणजे इथे tan square x येणार आहे इथे काय होणार वरती sec square x hence equal to integration sec square x dx upon बघा वन upon cos square म्हणजे sec square x आणि sin square upon cos square म्हणजे काय tan square x a square tan square x प्लस बी स्क्वेअर बघा डिनोमिनेटरला टॅन स्क्वेअर आलाय फक्त टॅन स्क्वेअर पाहिजे टॅन आणि वरती काय आला सेक्स स्क्वेअर टॅन चा डेरिव्हेटिव्ह काय सेक्स स्क्वेअर एक मीन्स वी हॅव पुट पुट टॅन एक्स इक्वल टू टी का पुट करतोय लक्षात येते परत एकदा विद्यार्थी मित्रांनो आपण टॅन एक्स इक्वल टू का टी पुट करतोय आणि ह्या प्रॉब्लेम मध्ये जर तुम्ही बघितलं टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय दिलेला आहे सेक्स वर एक्स जेव्हा असं असेल तेव्हा आपण सबस्टिट्यूशन मेथड युज करतो म्हणून टॅन एक्स इक्वल टू टी पुट केलाय डिफरन्स सेट विथ रिस्पेक्ट टू एक्स हेन्स वी गेट डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स इक्वल टू डी टी बाय डी एक्स टॅन एक्स डेरिव्हेटिव्ह इज सेक्स वर एक्स ओके आणि हा डीएक्स इकडे येईल डीएक्स इक्वल टू डी टी विद्यार्थी मित्रांनो बघा हा जो सेक्स स्क्वेअर एक्स डीएक्स दिसतोय का हा कशाने रिप्लेस करायचा आहे डी टी ने रिप्लेस करायचा आहे आणि टॅन एक्सच्या जागी काय होणार टी स्क्वेअर म्हणजे इथे टी स्क्वेअर येणार इथे टी स्क्वेअर बरोबर ए स्क्वेअर टी स्क्वेअर समजतंय का म्हणजे हेन्स वी गेट इक्वल टू डी टी ए स्क्वेअर टी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर बरोबर तर परत आता पहा इथे प्लसचा फॉर्म्युला म्हणजे हा फॉर्म्युला येणार आहे डी एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इक्वल टू वन अपॉन ए टॅन इनवर्स एक्स बाय ए प्लस विद्यार्थी मित्रांनो इथे परत एक्स स्क्वेअर एकटाचे म्हणजे टी स्क्वेअर एकटाच पाहिजे म्हणजे ए स्क्वेअर म्हणजे वन अपॉन ए स्क्वेअर कॉमन घ्यावा लागेल वन अपॉन ए स्क्वेअर जसं मागच्या प्रॉब्लेम मध्ये टू कॉमन घेतला तसं ओके टी स्क्वेअर म्हणजे कॉमन घेतला बरोबर हा कॉमन घेतला इथे वन अपॉन ए स्क्वेअर दुसऱ्या टर्मला म्हणजे बी स्क्वेअरला तो डिवाइड होणार आहे ओके याला परफेक्ट स्क्वेअर मध्ये लिहिता येईल आपल्याला वन अपॉन ए स्क्वेअर डी टी अपॉन टी स्क्वेअर प्लस बी अपॉन ए चा स्क्वेअर काय पुट करायचं बघा हा फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करायचा आहे फॉर्म्युला यूज करत असताना ए ची व्हॅल्यू आपल्याला पुट करायची बी अपॉन ए आणि एक्स इक्वल टू टी करूया पहिला हा वन अपॉन ए स्क्वेअर आय एज इट इज लिहून घ्या वन अपॉन दिसतो ना हा वन अपॉन ए स्क्वेअर तसंच लिहिणार आहे आपण आता इथे फॉर्म्युला यूज करतोय फॉर्म्युला काय वन अपॉन ए काय तुमचा बी अपॉन ए समजतंय का टॅन इनवर्स
x x ಆಗಿ t upon b upon a plus c म्हणजे चिटी 1 upon a square आणि हा जो आहे ना b upon a तो काय होईल a upon b into a upon b tan inverse b upon a hence a gets cancelled is 1 upon a b tan inverse a b upon b plus c okay hence we get equal to 1 upon a b tan inverse आपला प्रॉब्लेम संपला विद्यार्थी मित्रांनो पुढचा एक प्रॉब्लेम बघूया evaluate integration dx upon for sine square x plus 9 cos square x okay dx upon 4 sine square x plus 9 cos square x काय इथे बदल हा आणि सोडवलेला प्रॉब्लेम सेम आहे फक्त ए स्क्वेअरच्या ऐवजी काय आला 4 आला बी स्क्वेअरच्या ऐवजी काय आला 9 आलेला आहे बरोबर लेट आय इक्वल टू इंटिग्रेशन डीएक्स अपॉन 4 साइन स्क्वेअर एक्स प्लस 9 कॉस स्क्वेअर एक्स मला तो पहिला प्रॉब्लेम सोडवलाय सारखाचे मी जरा फास्टली सोडवतो आता डिवाइड सांगा तुमच्या बरोबर सोडवतोय डिवाइडिंग बाय एन अँड डी डिवाइडिंग एन अँड डी बाय बाय कॉस स्क्वेअर एक्स ने डिवाइड करतोय बरोबर म्हणजे इथे काय डी एक्स अपॉन काय आला कॉस स्क्वेअर एक्स अपॉन 4 साइन स्क्वेअर एक्स प्लस 9 कॉस स्क्वेअर एक्स आपण काय करणार आहे कॉस स्क्वेअर एक्स ठीक आहे डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरची टर्म मध्ये बा जो कॉस स्क्वेअर एक्स आहे तो सेपरेट करायचा आहे ओके म्हणजे काय आहे 4 साइन स्क्वेअर एक्स अपॉन कॉस स्क्वेअर एक्स प्लस 9 कॉस स्क्वेअर एक्स अपॉन कॉस स्क्वेअर एक्स कॉस स्क्वेअर एक्स कॅन्सल विद्यार्थी मित्रांनो इथे बघा 1 अपॉन कॉस स्क्वेअर एक्स रिप्लेस करायचं आहे काय सेक्स स्क्वेअर एक्स आणि साइन स्क्वेअर अपॉन कॉस स्क्वेअर रिप्लेस करायचं आहे कशाने रिप्लेस करायचं आहे व्हेरी नाइस टॅन स्क्वेअर एक्स ने रिप्लेस करायचं आहे म्हणजे इथे काय येईल न्यूमरेटरला काय येईल इंटिग्रेशन सेक्स स्क्वेअर एक्स डीएक्स आणि डिनॉमिनेटरला बघा 4 दिसतोय का 4 साइन स्क्वेअर अपॉन कॉस स्क्वेअर काय होणार आहे टॅन स्क्वेअर एक्स टॅन स्क्वेअर एक्स आणि कॉस स्क्वेअर कॅन्सल झाला फक्त काय राहिला 9 राहिलेला आहे प्लस 9 ओके पा किती सोपा प्रॉब्लेम तयार झालाय आणि आता पा टॅन एक्स आला आणि सेक्स स्क्वेअर एक्स आलाय म्हणजे टॅन एक्स चा डेरिव्हेटिव्ह आलेला आहे तिथे म्हणून टॅन एक्स इक्वल टू टी म्हणजे डिफरन्स आहे with respect to x hence we get derivative of tan x with respect to x tan x चा derivative आताच आपण बघितला होता काय sec square x sec square x dx equal to dt म्हणजे बघा हा जो sec square x dx आहे हा replace करायचा dt ने hence we get integration dt okay आणि 4 दिसतो ना हा टॅन टॅनच्या जागी काय करायचं पुट करायचं टी पुट करायचं दिसतं ना म्हणजे काय 4 टी स्क्वेअर
4t² + 9 ओके आता यूज केलेला फॉर्म्युला तिथे यूज करायचा काय फॉर्म्युला प्लस चा साइन आहे म्हणजे डीएक्स अपॉन टी स्क्वेअर म्हणजे काय एक्स स्क्वेअर प्लस 9 ए चा स्क्वेअर इक्वल टू 1 अपॉन ए टॅन इनवर्स एक्स बाय ए प्लस सी ठीक आहे परत आता मला वाटतं 4 कॉमन घ्यावा लागेल म्हणजे 1/4 येतो 4 म्हणजे 1/4 डिनॉमिनेटर मधून कॉमन घेतोय तुम्ही टी स्क्वेअर प्लस 9/4 बरोबर ना जेव्हा इथून कॉमन घेतो तेव्हा तो 9 ला डिवाइड हेन्स वी गेट इक्वल टू 1/4 इंटिग्रेशन डी टी अपॉन टी स्क्वेअर प्लस याला स्क्वेअरच्या भाषेत लिहिता येईल 9 कोणाचा स्क्वेअर आहे 3 चा 4 2 चा ओके नाऊ यूज द फॉर्म्युला वन बाय फोर गॅप आहे ना तसाच जो आहे ना ओके आणि आता इथे फॉर्म्युला यूज करतोय ए इक्वल टू 3/2 अँड एक्स इक्वल टू टी फिट करायचा आहे इथे हा फॉर्म्युला बघा दिसतोय ना या फॉर्म्युल्यामध्ये 1/a 3/2 टॅन इनवर्स एक्स एक्सच्या जागी काय करायचा टी अपॉन ए इज 3/2 प्लस सी हा 3/2 2/3 होईल बरोबर ना 1/4 2/3 tan inverse हा 2 वरती जाईल 2 वरती जाईल ओके न्यूमिनेटरला 2 ट्रान्सफर टू द न्यूमिनेटर म्हणजे इट बिकेम 2t/3 2t/3 प्लस सी 2 × 3 = 6 1/6 tan inverse 2t/3 plus c at the last replace put again replace काय रिप्लेस करायचं आहे व्हॉट्स वी हॅव रिप्लेस t इक्वल टू tan x हेन्स वी गेट 1/6 tan inverse 2 tan x divide 3 plus c hence I equal to we get 1/6 tan inverse 2 tan x divide 3 this is our final answer samajla type are type samajla aahe ka deu ka asa je ki example ya type cha ek example mi tumhala deto ye tumhi solvaycha hai सोडवता ठीक आहे ओके याचा आन्सर तुम्ही काय आहे ठीक आहे जमे ओके ठीक आहे आजच्या लेक्चरला काय बघितलं आपण एक टाइप बघितला त्या टाइप मध्ये काय असणार आहे साइन स्क्वेअर असणार आहे कॉस स्क्वेअर असणार आहे कोणते पोझिशन लक्षात घ्या कारण तो जो फॉर्म आहे तो महत्वाचा आहे तो लक्षात आला पाहिजे तरच तुम्हाला प्रॉब्लेम ओळखू येईल म्हणजे जे आपण लेक्चरच्या सुरुवातीला बघितलं आपण अशा टाइपचे प्रॉब्लेम असतील तरच आपण या मेथडने सॉल्व्ह करू शकतो dx अपॉन a प्लस मायनस b a b ओके ज्या व्हॅल्यू असतील 2 प्लस स्टील मायनस असतील नॉट 0 ओके जर असं असेल तर डिनॉमिनेटर न्यूमिनेटरला कॉस स्क्वेअर एक्स ने रिप्लेस करायचे कॉस स्क्वेअर ने डिवाइड करायचे 1/cos² x² ने रिप्लेस करायचे आहे डिनॉमिनेटर मध्ये x स्क्वेअर असेल इट रिप्लेस बाय 1 tan² अँड पुट tan x इक्वल टू t देन सिंपलीफाय बाय सबस्टिट्यूशन मेथड ओके यूज द फॉर्म्युला वी गेट द आंसर अशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम सोडवले ठीक आहे भेटूया पुढच्या लेक्चरला पुढचा टाइप घेऊन बाय